नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारात आज सागर परिक्रम 2023 भाग 4थ्या कार्यक्रमाचे आयोजन. कारवारच्या जिल्हा रंगमंदिरात आज 18 मार्चाक केंद्र सरकाराली सागर परिक्रम 2023 भाग 4 या कार्यक्रमाचे उद्घाटन केंद्र मच्छीमार आणि पशुसंगोपना मंत्री श्री पुरुषोत्तम रुपाला हेमी दिवली पेटवून केले. या वेळार तेमी सांगले की मच्छीमारी आणि मत्स्योद्योग बाजारपेठ मच्छीमारी लोकांच्या अभिवृद्धीसाठी सगळे दृष्टीन पहिल्या टप्प्यातल्यानच अभिवृद्धी करची योजना केंद्र सरकारान आखला. म्हण सरकारान नीली क्रांती योजनेमार्फत 6,000 कोटी अनुदानाची घोषणा केला. तसेच प्रधानी नरेंद्र मोदी हेमी मत्स्योद्योग अभिवृद्धीसाठी आजच्यान प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना अंमलात हाडला. किसान क्रेडिट कार्ड योजनेची फक्त रैत बांधवाक सवलत मेळटाली. आज ती मच्छीमारीक सुद्धा विस्तरित केला. मंत्री मुरुगन हेमी सांगले की सागर परिक्रम कार्यक्रम साधारण न्ही तर केंद्रीय मंत्री मच्छीमारी बांधवाक थेट संपर्कन तेमगेल्या समस्येचे निवारण करतो हो कार्यक्रम. या अभिवृद्धीसाठी मत्स्य मंत्रालय स्थापन करताना 2015 सालात फक्त 3,000 कोटी भांडवल आशिल्ले ते आज 38,000 कोटीचेर पावला. या योजनेन देशाच्या विविध भागात मत्स्य बाजार, कोल्ड स्टोरेज तसेच बंदर निर्माणाचो आस्पाव उरतलो. मंत्री अंगारेमी सांगले की कर्नाटकात 60 कोटी मत्स्य पिलाची गरज असा. तितूंतले 40 कोटी मत्स्य उत्पादन जाता. 20 कोटीची सध्या गरज असा. बागलकोट जिल्ह्याच्या अलमट्टीत 25 हेक्टर प्रदेशात मत्स्य पिलाची उत्पादन केंद्र सुरू करची तयारी झाला. त्यांना कर्नाटक अख्ख्या देशात मत्स्य उत्पादनात नंबर 1 स्थानार येतले. या कार्यक्रमात आमदार रुपाली नायक, मच्छीमारी जॉइंट डायरेक्टर जे बालानिधी, जतींद्र रोयल, रवींद्र तळेकर, उपनिर्देशक प्रतीक, नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे, राजू तांडेल तसेच जिल्हा आणि तालुकास्तरीय संबंधित अधिकारी हजर आशिले. आप सब भाइयों बहनों को मिलने का मौका मिला. हमारे माननीय मंत्री श्री, हमारे एमएलए यहाँ के रूपाली बहन और आप सब लोगों ने यहाँ कुछ बातें मेरे सामने रखी. कुछ लोग बोल रहे थे कि हमें अप्रैल के बाद गांव छोड़ देना पड़ता है, यहाँ हम अपने फीस को ला नहीं सकते हैं, हमारा रहने का दिक्कत है. ये बातें तो शायद कागज में तो कई समय से चल रही है. भारत सरकार के मंत्री के नाते आज मेरे रूबरू देखने को भी मिले. हम इधर मिले आपसे, आपके मंत्री, आपके सचिव, यहाँ के अधिकारी, सभी लोग इस समस्या के समाधान हेतु प्रयासरत है. उसमें भारत सरकार भी आपकी सरकार के, आपके अधिकारियों के और आपके जो सवाल हैं उनको सुलझाने के लिए भारत सरकार की ओर से हम पूरी कोशिश करेंगे. मुझे उम्मीद है कि आपके इस बहुत वर्षों से लंबित समस्याओं का समाधान करने का हमें मौका मिले. इसके लिए हम काम करेंगे. प्रधानमंत्री श्री मोदी जी ने इस फिशरीज सेक्टर को प्रायोरिटी देते हुए मंत्रालय बनाया है और हमें आप लोगों के बीच में आपको मिलने के लिए भेजा है ताकि हम अपनी बात आपको देख के, मिल के, सुन के वहां तक सही ढंग से बता पाएंगे. आपके बीच में मोदी जी का संदेश आपको दे पाएंगे. आगे कार्यक्रम भी है मगर ये स्थान मुझे देखना था, इसलिए मैं इधर आया. आपसे मिलना था इसलिए मैं आया हूँ. आप लोगों ने मेरा, यहाँ के पंचायत के लोगों ने मेरा स्वागत किया है, हमारा सम्मान किया है. इसके लिए मैं आपका आभारी हूँ. बहुत बहुत धन्यवाद. माजाली पोर्ट के साथ जुड़े हुए 8 से 10 हजार मछुआरे हैं. इतने लोगों का कारोबार माजाली बंदर से हो रहा है. और इधर जेटी नहीं होने से आप फिश ला नहीं सकते.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. जिल्हाधिकारी वाट गावाकडे या वेळार कारवार तालुक्याच्या कोळगे ग्रामात भेट. कारवार सरकारान मंजूर केलेल्या वेगवेगळ्या योजनांची सुविधा लोकांपर्यंत पावोवसाठी जिल्हाधिकारी वाट गावाकडे या कार्यक्रमाचे आयोजन केले. जिल्हा प्रशासन तालुका प्रशासन आणि वेगवेगळ्या खात्याच्या सहकार्यान कारवार तालुक्यातल्या असनोटी ग्रामपंचायत वाठारात श्री विठ्ठल रुक्मिणी देवळाच्या आवारात दिवो पेटवून कार्यक्रमाक सुरुवात केली. त्यावेळार तेमी सांगले की युनिट स्वतः गावात येऊन लोकांनी तक्रारी घेऊन तेमगेली समस्या जाग्याचेर सोडयतली. नंतर उपविभागीय अधिकारी जयलक्ष्मी रायकुड हेमी सांगले की या गावात पिवच्या उदकाची आणि रस्त्याची समस्या आशिल्ल्यान तेजी संबंधी अधिकाऱ्याकडे चर्चा जातली आणि तेजेर योग्य ते उपाय करतले. या बैठकीत जनता तक्रार दाखल न करू शकल्यान तेमका आणि एक संधी दिताना महसूल विभाग आणि पंचायती मार्फत तक्रार दिवची अशी सूचना केली. कोळगे ग्रामातल्या कृष्णापूर रान वाठारात टँकर बांधचे बाय बांधचे शुद्ध पिवच्या उदकाचे प्लांट बांधचे रेशन कार्ड समस्या रस्तो फुटपाथ गटाराचे बांधकाम बस सुविधा अंगणवाडी खोलीचे बांधकाम खारे उदक थांबवण्यासाठी कारवाई असे जायते समस्या ऐकल्यानंतर संबंधित अधिकारी बगीत कारवाई करून योग्य उपाय करतले असे त्यांनी सांगले. जिल्हाधिकाऱ्यांच्या हातीन जाल्ल्या ग्रामस्थ कार्यक्रमात महसूल विभागाच्या वतीनं वेगवेगळ्या योजनांच्या लाभार्थ्यांक हक्कपत्राचे वाटप केले. चित्ताकुला देवबाग समुद्र किनाऱ्यार रान खात्यामार्फत समुद्र कासवाचे संवर्धन. कारवार कारवारच्या देवबाग समुद्र किनाऱ्याचेर रान खात्याच्या अधिकाऱ्यान फॉरेस्टर RFO हेमी समुद्रा येळेर समुद्र कासवाच्या संतती संवर्धनासाठी साधारण 30 कडेन ज्या जाग्यार या समुद्र कासवान ताती गायले त्या सरभोवतडेन रान खात्याच्या अधिकाऱ्यान लोखंडाची जाळी घालून ते उदकाच्या पाळ्यान भार वचलो म्हूण आडोवन दवरिले. जेन्ना प्रकृती नियमाप्रमाणे त्या तात्यांतल्यान पिला हळूहळू भायर पडू लागतात तेन्ना स्थानिक अरण्य खात्याक कळयतात. त्याचप्रमाणे 17 मार्चाक देवबाग बिचार समुद्र किनाऱ्यार ताती संवर्धन केल्ल्या 4-5 जाग्यावेल्यान पिला रेतींतल्यान भायर पडू लागली तेन्ना रान खात्याच्या संबंधित अधिकाऱ्यान कारवारच्या मरीन बायोलॉजी म्हणल्यार समुद्र जीवशास्त्र विभागाच्या विद्यार्थ्यांक अभ्यासाच्या प्रशिक्षणासाठी आणि स्थानिक चित्ताकुला ग्रामपंचायत अध्यक्ष स्वाती देसाई वार्ड मेंबर आणि इतर गण्य व्यक्तीला हातान समुद्रात साधारण 100पेक्षा जास्त पिला समुद्रात सोडून कासवाल्या पिलाचे संवर्धन केले असे चित्ताकुलाच्या ग्रामपंचायत अध्यक्षा श्रीमती स्वाती देसाई हेमी प्रसार माध्यमाक कळयला. दिवंगत पुनीत राजकुमारालो जन्मदिस आगळ्या वेगळ्या पद्धतीन साजरो. अंकोला जन्माक येवचे आणि कीर्ती रूपान उरचे असे म्हणतात. अशीच खबर अंकोलात घडली. अंकोलाच्या युवा वर्गान आपल्या चाहत्यालो कर्नाटक रत्न दिवंगत पुनीत राजकुमार हेमगेल्या जन्मदिसा निमित्यान अंकोलाच्या क्लब वी फिटनेस या व्यायामशाळेच्या युवकान एक जावन अंकोलाच्या अज्जीकट्टाच्या अनाथ आश्रमात वचून थिंच्या वयोवृद्धाक
जेवण दिवन दिवंगत पुनीत राजकुमार हेमगेलो जन्मदीस अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीन अर्थपूर्ण शान तरेन साजरो केलो। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर, तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्सा खातीर खास पॅकेज, तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसाराक योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।